सिडको प्रशासनाने कळंबोली वासियांना वेठीस धरलंय. विविध नागरी समस्यांनी कळंबोली वासी हे त्रस्त झाले असून सिडको प्रशासनाला अजूनही जाग येत नाहीये. रस्ते, ड्रेनेज लाईन, विजेचे खांब, गटारांवरील झाकणे ही कामे पूर्ण करण्याची मुदत संपली असून ही कामे अजूनही पूर्ण झालेली नाहीयेत. सिडकोच्या या हलगर्जीपणाचा भाजपचे कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील यांनी तीव्र निषेध व्यक्त करत सिडकोने ही कामे लवकरात लवकर केली नाही तर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय. कळंबोलीमधील नागरिक सिडकोच्या वेळकाढूपणाने सुरू असलेल्या कामामुळे त्रस्त झालेत. कळंबोलीतील बस थांबाजवळील गटारांवरील झाकणे तुटलेल्या अवस्थेत आहेत, त्यामुळे अनेक वेळा बस थांबावर उभे असलेले नागरिक या गटारांमध्ये पडून त्यांना दुखापत झाल्याच्या अनेक प्रकार घडले आहेत. तर अनेक रस्ते बिकट अवस्थेत देखील आहेत. तसेच महानगर गॅसची पाईप टाकण्यासाठी खोदलेल्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी महानगर गॅसनं सिडकोला पैसे दिले असूनही रस्त्यांची परिस्थिती तशीच आहे. आमदार प्रशांत ठाकूर सिडकोचे अध्यक्ष असताना कळंबोलीच्या विकासासाठी त्यांच्या मार्फत विविध कामांसाठी 8,75,95,000 रुपयांच्या कामाची वर्क ऑर्डर काढण्यात आली होती. ही कामे पूर्ण करण्यासाठी 4 नोव्हेंबर 2020 पर्यंत मुदत होती, तरी आज तागायत ही कामे अजूनही अर्धवट आहेत. याबाबत भाजपचे कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील यांनी सिडको मार्फत सुरू असलेल्या या कामांची शनिवारी पाहणी करून सिडको प्रशासना कामबाबत नाराजी व्यक्त केली आहे. यावेळी त्यांनी सांगितले की गेल्या 5 वर्षांपासून कळंबोलीतील समस्यांसंदर्भात सिडको प्रशासनाकडे पाठपुरावा करत असूनही सिडको प्रशासन नेहमीच आमच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत कळंबोली वासियांच्या जीवाशी खेळत आहे. सिडकोचे कार्यकारी अभियंता विलास बनकर यांच्याकडे वारंवार समस्यांसंदर्भात तक्रार केली तरीही ते याकडे दुर्लक्ष करत आहेत. आमदार प्रशांत ठाकूर सिडकोचे अध्यक्ष असताना त्यांच्या मार्फत 8,75,95,000 रुपयांच्या कामाची वर्क ऑर्डर मंजूर झाली असून ही कामे पूर्ण करण्याची मुदत 4 नोव्हेंबर 2020 पर्यंत होती, तरीही ही कामे अजून पूर्णत्वास का आली नाहीत असा सवाल उपस्थित करत यामध्ये भ्रष्टाचार झाला असल्याचे म्हटले आहे. तसेच कळंबोलीतील समस्यांसंदर्भात नगरसेविका प्रमिला रविनाथ पाटील यांनी आयुक्त गणेश देशमुख आणि पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांना पत्र देऊन त्यांना या समस्येबाबत लक्ष देण्यास सांगितले आहे. महानगर गॅसने रोड पूर्ण कळंबोलीचे खोदून घेतलेत. कळंबोलीचे रोड खोदलेत त्याला रिपेरिंग करा. आम्ही महानगर गॅसला विचारला का तुम्ही रोड खोदलेत तर तुम्ही रिपेरिंग का करत नाही, तर त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सर्व पैसे सिडकोला दिलेले आहेत. मग सिडकोला पैसे दिले मग सिडको काम का करत नाही? कोणाची मरणाची वाट बघते का? कोणाचा पाय तुटला पाहिजे, कोणतं डोकं फुटलं पाहिजे ही वाट बघते सिडको? काय बोगस काय करते सिडको? म्हणून आमचा आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून या प्रशासनाला आम्ही आज सर्वजण इथे आम्ही सर्वजण म्हणून उभा आहोत. आज आम्ही एक आवाहन करतो, जर सिडको प्रशासनाने जर हा काम जर व्यवस्थित केला नाही, आम्हाला जे त्याच्यामध्ये आहे जे पैसे दिलेत या पैशाचा उपयोग मी आता याच्यामध्ये माहितीचा अधिकारसुद्धा मागवलेला आहे. याच्यामध्ये मी बसून त्याच्यावर पूर्णपणे माहिती घेणार आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा मीडियासमोर सर्व मीडियासमोर येणार, सर्वांना सांगणार की कळंबोलीची परिस्थिती काय आणि का बिकट बेकार परिस्थिती करून ठेवली सिडकोने. म्हणून आमचा आज त्यांना फक्त आव्हान आहे, जर का आपण ही जी राहिलेली कामं केली नाही तर या कळंबोली शहरातून तुमच्या दालनामध्ये येऊन सर्व आम्ही जेवढे कार्यकर्ते आहेत जेवढे आमचे आम जनता आहे आम्ही सर्व येऊन तुमच्या ऑफिसमध्ये बसू, नाहीतर आम्हाला वेळ पडली तर आम्ही मोर्चाही काढू.